we are going to start mathematics part 2nd, unit number 5. In part first, we learned about the distance formula. In second part, we discuss about the section formula and slope of the line. आपण गणित भाग 2 युनिट नंबर 5 निर्देशांक भूमितीमध्ये पहिल्या भागामध्ये डिस्टन्स फॉर्म्युला पाहिलेला होता. या भागामध्ये आपण सेक्शन फॉर्म्युला आणि स्लोप ऑफ द लाइन हे पाहणार आहोत. See here in 5.3 figure, here is a number line. There are 3 points, point A, C and B. A is 4, C is 7 and B is 11. 5.3 या संख्या रेषा जर आपण पाहिली तर 3 बिंदू आहेत. A चा निर्देशांक 4 आहे, C चा 7 आहे, B चा 11 आहे. यावरून आपण बिंदू C हा बिंदू A आणि B च्या दरम्यान आहे असे आपण म्हणू शकतो. त्याचबरोबर बिंदू A आणि C मधील अंतर 3 आहे. बिंदू C आणि B मधील अंतर 4 आहे. आपण दुसऱ्या पद्धतीने हेच 3 बिंदूंच्या बद्दल आपण माहिती सांगू शकतो. सेगमेंट AB divides into 2 parts, that is AC and CB. Another way we can say that point C divides the segment AB into 2 parts. Therefore, the ratio of these 2 points are AC divided by CB, means AC divided by CB is equal to 3 to 4. Means point C divides the segment AB in the ratio 3 to 4. Observe the figure 5.3. In this figure, there are 3 points on the x-axis, similarly 3 points on the y-axis. But how these 3 points comes? आता x अक्षावर 3 बिंदू तुम्हाला दिसतात. पण या आकृतीचं जर निरीक्षण केलं तर तुमच्या असे लक्षात येते का बघा. पॉइंट C here on segment AB, on segment AB म्हणजे बिंदू C हा रेषाखंड AB वर आहे. याचाच अर्थ C बिंदू हा A आणि B च्या दरम्यान आहे. बिंदू C मुळे AB चे 2 भाग झालेले आहेत आणि त्या भागांचा रेशो हा m2n आहे. मीन्स पॉइंट C divides the segment AB in the ratio m2n असं अर्थ या आपण स्टेटमेंट आपण करू शकतो की बिंदू रेषाखंड AB आणि बिंदू C याच्याबद्दल आपण या पद्धतीचे स्टेटमेंट करू शकतो की बिंदू C मुळे AB चे रेषाखंड AB चे 2 भाग झालेले आहेत. आता आपल्याला बिंदू A आणि बिंदू B चे जर निर्देशांक दिले असतील तर बिंदू C चे निर्देशांक आपल्याला काढायचे आहेत. टू फाइंड द कोऑर्डिनेट ऑफ ए पॉइंट C ऑन द सेगमेंट AB which divide the segment AB. म्हणजेच बिंदू C चे निर्देशांक आपल्याला काढायचे आहेत की AB या रेषाखंडाचे C मुळे 2 भाग झालेले आहेत आणि त्या भागाचा रेशो m2n आहे. इफ यू ऑब्झर्व द फिगर 5.3, here is the segment AB. Draw the perpendicular from the point A on x-axis, from C on x-axis and from B on x-axis. That is, AP is perpendicular to x-axis, CR is perpendicular to x-axis and BQ is perpendicular to x-axis. Therefore, the coordinate of point PRQ is x10, x0 and x20. आता आकृतीचं निरीक्षण केल्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल की बिंदू A मधून एक लंब काढा, बिंदू C मधून एक लंब काढा आणि बिंदू B मधून एक लंब काढा. तो AP हा x अक्षाला लंब असेल, CR हा x अक्षाला लंब असेल, BQ x अक्षाला लंब असेल
आणि मग बिंदू P, R आणि Q चे निर्देशांक x1 0, x0 and x2 0 अशा पद्धतीने P, R आणि Q चे निर्देशांक असतील. या आकृतीचं निरीक्षण केल्यानंतर तुमच्या असं लक्षात येते का बघा की डिस्टन्स बिटवीन P and R, डिस्टन्स बिटवीन R and Q is x minus x1 and x2 minus x, म्हणजेच y निर्देशांक 0 आहेत आणि मग x निर्देशांकामधला फरक म्हणजे r चा निर्देशांक x आहे x आणि p चा निर्देशांक आहे x1, म्हणजेच p आणि r मधील अंतर x minus x1 होईल. त्याच पद्धतीने x2 minus x होईल r आणि q चं मधील अंतर. इथं आपण जर या ठिकाणी पाहिलं तर तुमच्या असं लक्षात येईल की डिस्टन्स बिटवीन PR is equal to x minus x1 and distance between RQ is x2 minus x1. See here, this perpendicular segment to x-axis means all these segments are parallel to each other, means segment AP parallel to segment CR parallel to segment BQ. या तीन लंब असणारे रेषाखंड आहेत एक्स ॲक्सिसला AP, CR and BQ. आपण असं म्हणू शकतो की हे तीन रेषाखंड समांतर आहेत. जर ते एक्स अक्षाला लंब असतील तर ते तिन्ही रेषाखंड समांतर असणार आहेत. The three lines or the three segments are parallel to each other. Then in first chapter similarity we can understand what is the concept of parallel lines and they are intersect to each the third line. Then by the property of intercept of the three parallel lines, म्हणजेच तीन समांतर रेषा आणि एक छेदिका जर असेल तर आपण ती एक प्रॉपर्टी पाहिलेली आहे. AC भागिले CB, बघा AC भागिले CB is equal to PR भागिले RQ is equal to M2N. म्हणजे हा रेशो दिलेला आहे आपणाला AC आणि CB यांचा रेशो M2N दिलेला आहे, कारण बिंदू C मुळे AB चे दोन भाग झालेले आहेत. ते भाग AC बरोबर M आहे आणि CB बरोबर N आहे. म्हणजेच AC upon CB is equal to PR upon RQ is equal to M upon N. From equation first, PR upon RQ is equal to M upon N. From this we can get it. Substitute the value of PR and RQ here. From equation first we can get x minus x1 divided by x2 minus x is equal to M upon N. Taking cross multiplication we can get nx minus nx1 is equal to mx2 minus mx. म्हणजे आपण हा रेशो पाहिला PR upon RQ बरोबर M छेद N. इक्वेशन 1 वरून PR आणि RQ च्या किमती आपण इथे ठेवू. ही ठेवल्यानंतर x minus x1 छेद x2 minus x बरोबर M छेद N. तिरकस गुणाकार केला आपणाला ही पायरी मिळेल nx वजा nx1 is equal to mx2 minus mx. सारखी पद एकत्र घेतली, x पद एकत्र घेतलं आणि x1 पद एकत्र घेतल्यानंतर हे mx हे उजव्या बाजूला आहे, तिकडे आल्यानंतर mx प्लस nx होईल, चिन्ह बदलेल. त्याच पद्धतीनं मायनस nx1 हे उजव्या बाजूला जाईल, ते वजा आहे ते अधिक होईल, mx2 प्लस nx1. Taking x as a common, in bracket m plus n remaining. Similarly here mx2 plus nx1. या पद्धतीने इक्वेशन होईल. x is equal to mx2 plus nx1 divided by m plus n. म्हणजे हे m अधिक n आहे, या इथे गुणाकार आहे, दुसऱ्या बाजूला उजव्या बाजूला जात असताना ते छेदस्थानी जाईल. म्हणजे x is equal to mx2 plus nx1 divided by m plus n. म्हणजे आपल्याला x ची किंमत ही मिळेल mx2 plus nx1 divided by m plus n. त्याच पद्धतीनं आपण जसं हे x अक्षावर पाहिलेलं आहे तसंच जर आपण y अक्षावर
याच पद्धतीने जर आपण सोडवत गेलो तर y बरोबर my2 प्लस ny1 छेद m प्लस n असं आपल्याला सूत्र मिळेल. या सूत्राला सेक्शन फॉर्म्युला विथ इंटरनल डिव्हिजन. म्हणजेच या ठिकाणी आपण काय पाहिलं, जर एखाद्या रेषाखंडाचे एखाद्या बिंदूमुळे दोन भागामध्ये रूपांतर होत असेल, ते रेशो दिला असेल, तर ज्या बिंदूमुळे त्या रेषाखंडाचे दोन भाग झालेले आहेत त्या बिंदूचे निर्देशांक कसे काढायचे हे आपण या सेक्शन फॉर्म्युल्यानं शिकलेलो आहोत. आपण सेक्शन फॉर्म्युल्याला एक उदाहरण पाहू. उदाहरण बघा. फाइंड द रेशो इन विच पॉइंट t -16 divides the line segment joining the point p -310 in q 6 -8. या उदाहरण जर तुम्ही वाचल्यानंतर तुमच्या असं लक्षात येते का बघा. फाइंड द रेशो इन विच, याचा अर्थ काय, तुम्हाला गुणोत्तर काढायचा आहे की बिंदू टी हा रेषाखंड PQ ला छेदतोय. त्या तिन्ही बिंदूचे निर्देशांक दिलेले आहेत, पण तो किती रेशो मध्ये छेदतोय म्हणजेच PT आणि TQ यांचा रेशो आपल्याला काढायचा आहे. म्हणजे प्रथम आपण हे उदाहरणाचा आपल्याला अर्थ समजला पाहिजे. हा उदाहरणाचा जर अर्थ समजला, त्या अर्थावरून आपण दिलेल्या माहितीवरून आकृती काढता येते का ते पाहायचं आहे. एकदा आकृती काढता आल्यानंतर मग नेमकी आयडिया काय उदाहरण सोडवत असताना आपणाला लगेच लक्षात येते. सी हियर, पॉइंट T divides the segment into PT and TQ. You have to find the ratio of PT and TQ. आपण वरील उदाहरण वाचल्यानंतर इथे आपण आकृती तयार केलेली आहे की रेषाखंड PQ, टी बिंदूमुळे रेषाखंड PQ चे दोन भागामध्ये रूपांतर झालेले आहे, एक PT आणि TQ मध्ये. आपणाला या ठिकाणी PT आणि TQ यांचा रेशो काढायचा आहे. आपणाला तीन बिंदूचे निर्देशांक दिलेले आहेत. P चे निर्देशांक -3 10, T चे निर्देशांक -1 6 आणि Q चे निर्देशांक 6 8 असे दिलेले आहेत. आणि यावरून आपणाला PT आणि TQ हा रेशो काढायचा आहे. आपण PT बद्दल m मानू आणि TQ बद्दल n मानू. म्हणजे इथे लक्ष द्या, उदाहरण परत एकदा मी वाचतो. फाइंड द रेशो इन विच पॉइंट T divides the line segment joining the point P and Q. बिंदू P आणि T बद्दल m मानू, म्हणजे PT चं अंतर m मानू आणि TQ चं अंतर आपण n मानू. म्हणजे आपणाला m छेद n म्हणजे m to n हा रेशो काढायचा आहे. युजिंग सेक्शन फॉर्म्युला x is equal to mx2 plus nx1 divided by m plus n. आपल्याला सेक्शन फॉर्म्युला माहित आहे x आणि y. आपण x बद्दल mx2 plus nx1 छेद m plus n किंवा आपण y इज बरोबर my2 plus ny1 छेद m plus n या दोन्हीपैकी एका सूत्राचा वापर करू शकतो. आपण या ठिकाणी x बरोबर mx2 plus nx1 छेद m plus n हे सूत्र घेतलेलं आहे. आता x is equal to mx2 plus nx1 divided by m plus n. Substitute value of P, T and Q. P is -310 means x1, y1. T is -16 means x and y. And Q is equal to -6 - 8 means x2 and y2. Substitute value of this x1 and x2. Here x is equal to -1. M is as it is. You have to find the ratio of m to n. M is as it is. X2 is equal to 6. N is as it is. X1 is equal to -3. M plus n as it is. Solve it. -1 is equal to 6m minus 3n divided by m plus n. Taking cross multiplication, m plus n goes here means -m. minus n is equal to 6m minus 3n. म्हणजे आपण इथं किमती या सूत्रामध्ये ठेवल्यानंतर आपणाला
वजा 1 बरोबर 6m वजा 3n भागिले m प्लस n. तिरकस गुणाकार केल्यानंतर आपल्याला ही पायरी मिळेल. वजा m वजा n बरोबर 6m वजा 3n. m आणि n पदे एकत्र घ्या. म्हणजे डाव्या बाजूला आपण n पदे एकत्र घेतली, उजव्या बाजूला आपण m पदे एकत्र घेतली. त्यानंतर आपल्याला 2n बरोबर 7m मिळेल. 7 m ला गुणाकार आहे, n ला 2 आहे गुणिले आहे. म्हणजेच n हे उजव्या बाजूला आणलं छेदस्थानी येईल m छेद n बरोबर 2/7. म्हणजे आपल्याला हे गुणोत्तर मिळेल m छेद n. म्हणजे बिंदू T मुळे रेषाखंडाचे जे दोन भाग झालेले आहेत ते भाग m2n म्हणजे pt upon tq is equal to m2n is equal to 2/7. This is your answer. The application of section formula, that is the midpoint formula and centroid formula. First you have to understand what is mean by midpoint formula. Midpoint is what? A point divides the segment into two equal parts is called as a midpoint. And midpoint formula is what? If you know the coordinate of the segment, from that we can find the coordinate of the midpoint. This is called as a midpoint formula. आपण या ठिकाणी सेक्शन फॉर्म्युलाची दोन ऍप्लिकेशन पाहणार आहोत. ते पहिलं ऍप्लिकेशन आहे ते मिडपॉइंट फॉर्म्युला. आता मिडपॉइंट फॉर्म्युल्याच्या अगोदर आपल्याला मिडपॉइंट म्हणजे काय हे माहित असणं गरजेचं आहे. जर एखाद्या बिंदूमुळे रेषाखंडाचे दोन समान भाग होत असतील तर त्या बिंदूला त्या रेषाखंडाचा मध्यबिंदू असं म्हणतात. मग मध्यबिंदू आपल्याला माहित झाल्यानंतर त्या मध्यबिंदूचे निर्देशांक कसे काढायचे हेच म्हणजे मिडपॉइंट फॉर्म्युला आहे. आणि तो आपण या आकृतीच्या साहाय्याने पाहणार आहोत. Here, if any point divide the segment into two equal part, that is the ratio m to n is 1:1, means m is equal to n. This is the application of the section formula. आता मिडपॉइंट फॉर्म्युलाचा आपण ज्यावेळेला विचार करतो त्यावेळेला एका बिंदूमुळे रेषाखंडाचे दोन समान भाग होतात. या ठिकाणी रेषाखंड AB आहे. बिंदू C मुळे रेषाखंडाचे दोन समान भाग झालेले आहेत. म्हणजे m बरोबर n एकाच एक रेशो असेल. सेक्शन फॉर्म्युला आपल्याला माहित आहे x इज इक्वल टू mx2 प्लस nx1 डिवाइडेड बाय m प्लस n. Here m is equal to n, therefore substitute value of m is equal to n. The section formula becomes x is equal to nx2, m is replaced by n because m is equal to n as it is nx1 divided by n plus n. Take n as a common, in bracket x2 plus x1 divided by 2n, and n will be cancelled. We can get x2 plus x1 divided by 2, means coordinate of point midpoint C, x is equal to x2 plus x1 divided by 2. Similarly, we can calculate the coordinate of y is equal to y2 plus y1 divided by 2, means the coordinate of point C, x and y is x1 plus x2 divided by 2 and y1 plus y2 divided by 2. This is called as a midpoint formula. Second application of section formula is centroid formula. First, you have to understand what is mean by centroid. Here is a diagram, that is the triangle ABC. First, you have to understand that is the centroid. Centroid is what? बघा, हे दुसरं ऍप्लिकेशन आहे सेक्शन फॉर्म्युलाचं की सेंट्रॉइड फॉर्म्युला. आता सेंट्रॉइड म्हणजेच काय हे आपण प्रथम जाणून घेतलं पाहिजे. इथे एक आकृती आहे त्रिकोण ABC. आता ह्या त्रिकोण ABC मध्ये सेंट्रॉइड म्हणजेच काय तर त्याआधी आपल्याला मध्यगा ही संकल्पना माहित असणं गरजेचं आहे. बघा, AD इज अ मीडियन, म्हणजे AD ही मध्यगा आहे. आता मध्यगेची व्याख्या कशी होऊ शकते? त्रिकोणाच्या शिरोबिंदूतून समोरच्या भुजेचा मध्यबिंदू
यांना जोडणारा रेषाखंड म्हणजेच मध्यक आहे. या आकृतीमध्ये एडी, सीई आणि बीएफ या 3 मध्यका आहेत आणि मध्यका त्रिकोणाच्या तिन्ही मध्यका एका बिंदूमध्ये छेदतात. त्या बिंदूला सेंट्रॉइड असं म्हटलं जातं. म्हणजे द 3 मीडियन्स आर इंटरसेक्टेड इन अ सिंगल पॉइंट इज कॉल्ड ॲज अ सेंट्रॉइड. ही मध्यकेची व्याख्या आहे, सेंट्रॉइडची व्याख्या आहे. आता या बिंदूमुळे त्या मध्यकेचे जे 2 भाग होतात त्यांचा रेशो हा 2:1 असतो. म्हणजे या आकृतीमध्ये जर तुम्ही पाहिलं तर एजी हा जीडीच्या दुप्पट आहे. या ठिकाणी सीजी हा ईजीच्या दुप्पट आहे. बीजी हा जीच्या दुप्पट आहे. म्हणजे एजी अपॉन जीडी हे 2:1 आहे. हे आपणाला या गुणधर्मावरून माहित होतं. म्हणजे सेंट्रॉइडचा गुणधर्म काय आहे, सेंट्रॉइड म्हणजे काय आहे, मध्यका म्हणजे काय आहे हे आपण पाहिलेलं आहे. See here, observe the diagram. First, you have to calculate the coordinate of centroid. First, find the coordinate of point D. D is your midpoint of segment BC, or the side of a triangle ABC is BC. So, using midpoint formula, x coordinate of D, x is equal to x2 plus x3 divided by 2. Similarly, coordinate of D, that is y, y2 plus y3 divided by 2, means coordinate of point D is x2 plus x3 divided by 2 and y2 plus y3 divided by 2. This is the coordinate of point D. See here, AD is your median. You have to calculate the coordinate of point D, that is x2 plus x3 divided by 2 and y2 plus y3 divided by 2. आता आपण AD ही मध्यक आहे. आता आपल्याला G चे निर्देशांक काढायचे आहे. त्या अगोदर आपण D चे, म्हणजे D हा मध्यबिंदू आहे, त्याचे निर्देशांक B आणि C वरून काढली. ते निर्देशांक इथं आहेत. आता आपण AD या सेगमेंटला सेक्शन फॉर्म्युला वापरू. आता सेक्शन फॉर्म्युलामध्ये परत आपल्याला आठवलं पाहिजे की x इज इक्वल टू mx2 प्लस nx1 डिवायडेड बाय m प्लस n अँड y इज इक्वल टू my2 प्लस ny1 डिवायडेड बाय m प्लस n. म्हणजे आपण x आणि y हा सेंट्रॉइडचे निर्देशांक काढत असताना आपल्याला सेक्शन फॉर्म्युला आठवणं गरजेचं आहे. सेक्शन फॉर्म्युला जर माहीत असेल तर त्यामध्ये आपल्याला m आणि n च्या किमती माहीत असणं गरजेचं आहे आणि 2 अंत्यबिंदू आहेत त्याचे निर्देशांक असणं माहीत आहे. आपल्याला a चे माहित आहेत, x1 y1 आहे. D चे आपण काढलेले आहेत, या ठिकाणी आहेत. रेशो m हा 2 आहे आणि n हा 1 आहे. म्हणजे m to n हा 2:1 हा रेशो आहे. युजिंग सेक्शन फॉर्म्युला, coordinate of G is here, coordinate of the point G. X is equal to, here is the section formula. Substitute value of all these things. M is equal to 2. X2, x2 is coordinate of this, x2 plus x3 divided by 2, plus n 1, x1 the coordinate of A, that is x1 is here, divided by m plus n, 2 plus 1. We can get 2 to cancel, means x2 plus x3 plus x1 is remaining, means x1 plus x2 plus x3 divided by 3, that is x is equal to x1 plus x2 plus x3 divided by 3. Similarly, substitute value of m, y2, n, y1 in this formula. We can get y is equal to y1 plus y2 plus y3 divided by 3. In this way, we can calculate or find the coordinate of the centroid G, x and y, that is x1 plus x2, x is equal to x1 plus x2 plus x3 divided by 3, and y is equal to y1 plus y2 plus y3 divided by 3, and this is nothing but the centroid formula. This is the last part of this chapter, that is the slope of the line. If you observe this diagram 5.5,
स्लोप ऑफ द लाईन इफ 2 पॉइंट्स ऑन द लाईन्स आर गिवन, म्हणजे एका रेषेचा चढ म्हणजेच काय, तर तो कसा कॅल्क्युलेट करायचा. जर 5.5 फिगर तुम्ही जर पाहिली, निरीक्षण केली, तर तुमच्या असं लक्षात येईल की या रेषेचा चढ कसा काढायचा, द स्लोप ऑफ द लाईन, जर रेषेवरचे 2 बिंदू दिले असतील तर. ऑब्झर्व द फिगर 5.5. हिअर इज पॉइंट A x1 y1 and point B x2 y2. Therefore slope of the line L, it is denoted by M, is y2 minus y1 divided by x2 minus x1. बघा, डिस्टन्स फॉर्म्युलामध्ये जे आपण शिकलो, डिस्टन्स कशा पद्धतीनं काढायचं, त्याचाच वापर आपण या ठिकाणी केलेला आहे. रेषेचा चढ असेल तर तो चढ रेषेवरील 2 बिंदू दिले असतील तर तो या सूत्राने काढता येतो. y निर्देशांकामधील फरक छेद x निर्देशांकामधील फरक, अशा पद्धतीनं हा स्लोप आपल्याला काढता येतो. दुसऱ्या पद्धतीनं जर रेषेवरील बिंदू दिले नसतील तर आपल्याला हा स्लोप कसा काढता येतो, पण त्यावेळेला रेषा ज्या ठिकाणी x अक्षाला छेदते तो जर कोन दिला असेल तर आपल्याला त्या रेषेचा स्लोप काढता येतो. आकृतीचं जर निरीक्षण केलं तर थिटा आणि ह्या त्रिकोणामध्ये काटकोन त्रिकोण आहे, या ठिकाणी थिटा हे सारखंच आहे, कारण ह्या 2 एक्स ॲक्सिस आणि हा AC हा समांतर आहेत आणि हे 2 कोन हे एकरूप आहेत. हे आपल्याला माहित आहे की संगत कोणाची जोडी आहे, त्यामुळे हा थिटा आणि हा थिटा सारखा असणार आहे. आणि ट्रिग्नॉमेट्रीमध्ये आपण टॅन थिटा बरोबर समोरची भुजा भागिले लगेचची भुजा, म्हणजे m बरोबर y2 मायनस y1 डिवायडेड बाय x2 मायनस x1 हे जे सूत्र आहे, म्हणजे टॅन थिटा बरोबर BC अपॉन CA, समोरची भुजा भागिले लगतची भुजा. आणि मग आपल्याला कोण माहित असेल, टॅन म्हणजे 30 असेल, थिटा बरोबर 30 असेल तर आपल्याला टॅन 30 ची किंमत म्हणजे स्लोप आहे. थिटा बरोबर 45 असेल तर टॅन 45 बरोबर 1 असा हा रेषेचा स्लोप असतो. आणि म्हणून थिटा इज द अँगल ऑफ इन्क्लिनेशन इज गिवन, मीन्स द लाईन L मेक्स अन अँगल थिटा टू द x ॲक्सिस, देअरफॉर स्लोप ऑफ द लाईन M इज इक्वल टू टॅन थिटा. अशा पद्धतीनं आपण रेषेचा चढ हा या सूत्रानुसार काढू शकतो. रेषेवरील 2 बिंदू दिले तर रेषेचा चढ या पद्धतीनं आहे, आणि रेषा ज्या ठिकाणी x ॲक्सिसला छेदते तो जर कोन दिला तर रेषेचा चढ म्हणजे स्लोप ऑफ द लाईन M is equal to tan theta. Observe the second figure here. The 2 lines, that it makes an angle theta, that is line M and line L. Both these lines are makes an angle theta to x axis. Then we can conclude that these 2 lines are parallel because the slope of that 2 lines are same. Means from these 2 arguments we can make one conclusion that if the angle theta, means those lines making same angle to x axis, that lines are parallel to each other, and slope of x axis or slope of line parallel to x axis is 0. म्हणजेच x अक्षाला समांतर असणारी रेषा त्याचा स्लोप हा 0 असतो, आणि y अक्षाला समांतर असणारी रेषा याचा स्लोप आपल्याला काढता येत नाही. कारण सूत्र आपण जर बघितलं तर त्या सूत्रामध्ये x2 मायनस x1 हे आपल्याला y अक्षाला समांतर असल्यामुळे ते आपल्याला काढता येत नाहीये. म्हणजेच स्लोप ऑफ y ॲक्सिस और line parallel to y axis is not possible or not determined. सेक्शन फॉर्म्युलेची 2 ॲप्लिकेशन्स, मिड पॉइंट फॉर्म्युला आणि सेंट्रॉइड फॉर्म्युला, आणि त्याचबरोबर स्लोप ऑफ द लाईन हे आपण पाहिलं. याची सूत्र पाहिली, उदाहरण आपण पाहिलेलं नाहीये, पण उदाहरण सोडवताना पहिल्यांदा आपल्याला उदाहरणाचा अर्थ स्पष्टपणे समजला पाहिजे. त्यामध्ये कोणती माहिती दिलेली आहे हे, म्हणजे गिवन जसा पार्ट भूमितीमध्ये आहे, एखादं प्रमेय सोडवत असताना गिवन, टू प्रूव्ह अँड प्रूफ असं पाहतो, त्याच पद्धतीनं आपण दिलेली माहिती कोणती आहे आणि त्याच्या अनुषंगानं आपल्याला सूत्र कोणतं वापरावं लागणार आहे
आपण हे उदाहरण वाचल्यानंतर निश्चित करायचं आहे.